येते. आता कसं आहे ते सकल भाग असल्यामुळं पाणी येत राहते. त्यामुळं काय आता ते पाऊस असल्यामुळं काय पर्याय नाही होत. त्या धंद्यावरती काय फरक पडलेला आहे का? धंद्यावर फरक पडतो की पब्लिक काही येत नाही, थांबतंय त्याला. पब्लिक आता पाणी वगैरे जमा होते त्यामुळं काय पर्यायच नाही ना. पाऊस पडतोय चांगलं वाटतंय. छान आहे, पाऊस पाहिजे. पावसाची फार गरज आहे.